नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण मालवणी पद्धतीने अख्खा मसूरची आमटी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी सर्वप्रथम इथे मी 1 वाटी मसूर घेतली आहे। आता ही मसूर मी स्वच्छ पाण्याने 3 वेळा धुवून घेते। आता तुम्ही बघू शकता की ही मसूर 3 वेळा मी धुवून घेतलेली आहे। त्यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी घालून कुकरमध्ये ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ। आता तुम्ही बघू शकता की कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि 3 शिट्ट्यांमध्ये बघा मस्तपैकी मसूर उकडून तयार झालेली आहे। त्यानंतर इथे कढईमध्ये आपण फोडणीसाठी तेल तापत ठेवू। तेल तापल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि बारीक कापलेला कांदा घालून परतून घेऊ। तर इथे आपल्या कांद्याला लालसर रंग आल्यावर ह्यामध्ये हिंग, हळद आणि लाल तिखट घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर ह्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालून मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ। मिक्स करून झाल्यावर टोमॅटो शिजवण्यासाठी ह्यावर 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊ। झाकण ओपन करूया। तर इथे आपला टोमॅटो छान मस्तपैकी शिजलेला आहे। आता ह्यामध्ये मालवणी वाटप घालूया। इथे तुम्ही वाटप तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घालू शकता आणि त्याचबरोबर मालवणी वाटपाची रेसिपी पाहायची असेल तर ह्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। त्यानंतर ह्यामध्ये आता अख्खा मसूर घालूया। आता ह्यामध्ये जेवढी आपल्याला ह्या आमटीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालून ढवळून घेऊ। ढवळून झाल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे। त्यानंतर ह्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून ढवळून घेऊ आणि त्यानंतर आमटीला उकळी येण्याची वाट पाहूया। आमटीला उकळी आल्यावर गॅस बंद करून आमटी सर्व करूया। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।